नमस्कार मित्रांनो. तर आज मी खोकला आणि घरगुती उपाय याच्याबद्दल बोलणार आहे. खोकला का होतो त्याचं तुम्ही कारण शोधलं पाहिजे. खोकल्यामुळं आजकाल बरेचसे लोकं डॉक्टरकडं जाऊन न जाता डायरेक्ट मेडिकलमधून खोकल्याचं औषध द्या असं म्हणून घेतात. बरेचसे केसेसही झालेल्या आहेत, की ज्याच्यामध्ये रिॲक्शन झालेत खोकल्याच्या औषधाच्या. कोणाला कसं ते खोकल्याचं औषध सूट होतंय हे डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय घेतलं तर त्याचे रिॲक्शन झालेले आहेत. लोकांना ॲडमिट करावं लागलं आहे. म्हणून खोकल्यावरती उपाय करताना थोडीफार काळजी घ्या. तर चला तर मग बोलूया या विषयावरती. तर तुम्ही तुमच्या घरगुती फॅमिली डॉक्टरला तर भेटाच. ते खूप महत्त्वाचं आहे. ते जे काही सांगतील तसे उपाय करा. पण घरगुती काही गोष्टी आहेत, त्या मला ज्या काही समजल्या आहेत. मलाही बऱ्याच वेळा खोकला असतो. सो मला याच्यातून काय सांगायचं आहे त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर सगळ्यात पहिलं, कुठलंही औषध स्वतःच्या मनाने घेऊ नका. डॉक्टरने विचारल्याशिवाय मेडिकलमधून जाऊन घेऊ नका. पहिला मुद्दा संपला आहे. दुसरा मुद्दा, तुम्हाला खोकला का येतोय? म्हणजे कुठल्या सिच्युएशनमध्ये येतो? त्याचं एक 2-3 ऑब्झर्वेशन्स तुम्ही लिहून काढा. तर माझ्या बाबतीत बऱ्याच वेळा मी कामानिमित्त बरंचसं बोलत असतो दिवसभर. 2-2, 3-3 तास, नाहीतर 4-5 तास पण होतात मीटिंगमुळं. म्हणून ते कंटिन्यू बोलल्यामुळं तो जो काही खोकला आहे, तो घसा सुजल्यामुळं एक असतो. तर पहिली गोष्ट, घशाची सूज कशी कमी करता येईल, त्याच्याकडं तुम्ही डॉक्टरकडून जाऊन औषधं घेऊ शकता, इंजेक्शन घेऊ शकता. घशाची सूज कमी झाली, सगळं काही ठीक झालं, पण तरीही तुमचा खोकला जात नाही. बऱ्याच लोकांना वाटतं की अरे काय मला टीबी झालं काय? तर तसं काही नसतं. कोविडमध्ये जसं आजार होत होते, तसाच हा खोकलाही आजार आहे. पण हिवाळ्यामध्ये वातावरण बदललेलं असतं. बऱ्याचशा गोष्टी बदलतात. तुम्हाला वातावरणानुसार ॲडजस्ट करून घ्यावं लागतं. म्हणून हा खोकला हिवाळ्यामध्ये परत उद्भवतो आणि तुम्हाला ते व्यवस्थित टॅकल करता नाही आलं, तर तो 1 आठवड्याच्या जागी 2 आठवडे राहतो. तर एक मुद्दा, तर तुम्ही डॉक्टरकडून भेटून घशाची सूज काय असेल ते पूर्ण जर तुम्हाला कुठल्या औषधाची रिॲक्शन होत असेल, तर हे असं डाबर हनीटस हे आयुर्वेदिक कफ सिरप आहे. याचे काही साईड इफेक्ट्स नाही आहे. हर्बल विथ हनी मिक्स करून हे औषध बनवलेलं आहे. तर अशी साधी औषधं तुम्ही घेऊ शकता. बऱ्याच वेळा तुम्हाला दिवसभरात कोमट पाणी प्यायला पाहिजे. गरम पाणी, कोमट पाणी पिलं तर घसा तुमचा साफ राहतो. आणि बरेच जण मिठाच्या पाण्याच्या गुळण्या सकाळ संध्याकाळ करत असतील. जेवढं काही साफ होईल तेवढं तुमचं 30-40% इम्प्रूव्हमेंट होईल. आता सगळ्यात महत्त्वाचं, की औषधाने उपाय होत नाही, तर काहीतरी अजून राहतंय. काय ते मला समजलेलं ते मी तुम्हाला सांगतो. हा माझा शेवटचा मुद्दा आहे. तर खोकल्यामध्ये बऱ्याच वेळा काय होतं, की थंडीचं वातावरण असतं. तुम्ही छातीला छातीला जर तुम्हाला हवा लागली, तर तुम्ही उबदार कपडे घातले पाहिजेत. गरम पाणी तर तुम्ही पितच आहात. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही जे काही खाताय, त्या खाण्यावरती पण तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. तुमचा व्यायाम होत नसतो. व्यायाम होत नसल्यामुळं पोटापासून ते कंठापर्यंत जी अन्ननलिका आहे, ती बऱ्याच वेळा अशी खराब झालेली असते. त्याचा 2-3 परिणाम तुम्ही व्यायाम न केल्यामुळं ते हेल्दी नसते. थोडंफार तुम्हाला व्यायाम करावा लागेल. मग ते हेल्दी कसं बनता येईल, श्वासाचे प्राणायाम-बिनायाम करा. ते एक मुद्दा आहे. वर्षानुवर्ष तुम्ही ऑफिसचं काम करताय, व्यायाम नसल्यामुळं तर डायजेशन सिस्टीमकडे लक्ष द्या. आणि माझा शेवटचा मुद्दा, की तुम्ही विचार कसं करताय. कुठली ना कुठली तरी एक सिच्युएशन असते, की बाबा तुम्हाला ती डेली ॲक्टिव्हिटी टॅकल करता येत नाही आहे.
कुठलेही प्रॉब्लेम्स तुमचे असतील तर ते तुम्हाला सोडवता यायला पाहिजे. छोट्यातला छोटा प्रॉब्लेम असू दे, कोणासोबत बाबा मी त्याला कन्व्हिन्स करू नाही शकलो, तुम्ही त्याला दुसऱ्या दिवशी कन्व्हिन्स करायला प्रयत्न करा. तुमचं कुठलाही मुद्दा असू दे, तुमच्या डोक्यात जर विचार असेल की बाबा ही गोष्ट नाही झाली आणि ती मला सतावती, तर तुम्हाला ते आतमधून असं लो कॉन्फिडन्स वाटेल. आणि लो कॉन्फिडन्स वाटल्यामुळं ते कॉन्फिडन्स लो असल्यामुळं जे कोविडमध्ये भीतीने खोकला वाढायचा आणि 2-3 गोष्टी एकसाथ आल्या, तर तुमचा तो ड्रास्टिकली खोकला खूप उंचावर जातो. आणि ते जर तुम्ही स्वतः तुमचा शरीराचा कंट्रोल घेतला नाही, शांत राहा, शांत राहा, जास्त बोलू नका. खोकला थोडासा ठीक झाला तर तुमचे जे काही लाँग टर्मचे प्रॉब्लेम्स असतील ते थोडं पोस्टपोन करा आणि त्या सिच्युएशनमधून बाहेर पडा. जोपर्यंत तुमचं विचार करायची पद्धत आणि जोपर्यंत तुम्ही स्वतःवरती तुमचे विचार कंट्रोल नाही करत आहे आणि तुम्ही सेल्फ कॉन्फिडन्स जोपर्यंत होत नाही, तोपर्यंत हा ठसका खोकला नाहीतर जे काही आहे लो कॉन्फिडन्सचा खोकला मी म्हणू शकतो. ज्यांना कोणाला लाँग टर्ममध्ये असतो, त्यांना डेली ॲक्टिव्हिटीमध्ये थोडाफार लो कॉन्फिडन्स असतो. त्यांना स्वतःचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येत नाही आणि असा कुठला आजार आला की तो बऱ्याच दिवस राहतो. तर मी परत मुद्दे रिपीट करतो आहे. तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधं घ्या. पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा घरगुती उपाय. मिठाच्या पानाच्या गुळण्या, गरम पाणी पित राहणं. हे छोट्या-छोट्या गोष्टी केल्यावर तुमचा थोडा-थोडा कॉन्फिडन्स वाढत जाईल. आणि तिसरा आणि चौथा महत्त्वाचा तिसरा मुद्दा तुम्ही काय खाताय? थोडाफार तुम्हाला व्यायाम करायची सवय पाहिजे. आतमधलं शरीर तुमचं हेल्दी असलं पाहिजे. तर मग वातावरणात कितीही बदल होऊ दे. तुम्हाला थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये असं उबदार कसं वाटेल त्याच्याकडं लक्ष द्या. व्यायाम हा हवाच. आणि शेवटचा मुद्दा, मनाने शांत राहा. आणि कुठला प्रॉब्लेम तुम्हाला सतावत असेल, तर तो आत्ता नाही सुटला, तर तुम्ही तुमच्या अनुभवानुसार काही दिवसानंतर सोडा. पण त्याचं प्रेशर डोक्यात घेऊ नका. तुमचा लो कॉन्फिडन्स असल्यामुळं खोकला वाढू शकतो. सेल्फ कॉन्फिडन्स जास्त ठेवा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. थँक यू व्हेरी मच. बाय.